नमस्कार. मेजवानी टाईममध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मी मोकळी आणि सुटसुटीत अशी साबुदाणा उसळ बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, शेंगदाण्याचं कूट, बटाटा, जिरं, मीठ आणि लाल तिखट. अगोदर मी कढईत तेल टाकून घेणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात जिरं घालणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्यात जिरं टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी 2 छोटे छोटे बटाटे घेऊन त्यांचे साल काढून घेतलेले आहेत आणि त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. आता बटाटा घालून घेणार आहोत. बटाट्याचे बारीक काप करायचे आहेत. बटाटे चांगले परतवून घ्यायचे आहेत, ते शिजले पाहिजेत. आता मी यात चवीनुसार मीठ घालणार आहे. इथे आपला बटाटा चांगला शिजून झालेला आहे. बटाटा चांगला शिजल्यानंतर आपण त्यात लाल मिर्च पावडर घालणार आहोत. लाल मिर्च पावडर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. अगोदर मी शेंगदाणे भाजून त्याचे टक्कर काढून घेतलेले होते आणि मग शेंगदाण्याचं कूट करून घेतलेला आहे. इथे मी जेवढा साबुदाणा घेतलेला आहे तेवढाच दाण्याचा कूट घेतलेला आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कूट घातल्यानंतर मी चांगलं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा मी इथे रात्रभर भिजवून घेतलेला आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तुम्ही बघू शकतात, खूप मोकळी आणि सुटसुटीत अशी आपली साबुदाण्याची उसळ झालेली आहे. त्यानंतर यात मी 1 चमचा साखर घालणार आहे.
आणि 1 मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात खूप सुटसुटीत अशी आपली उसळ झालेली आहे. इथे मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. आपली उसळ रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.